नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि उन्हाळ्याला सुरुवात झालेलीच आहे, तर आपण आज एक मस्त पदार्थ बनवणार आहे. उन्हाळी पदार्थ आहे. जेवढे पण सातारकडचे लोक आहेत, कोल्हापूर साईडची लोक आहेत, त्या लोकांना हा पदार्थ माहिती असेल आणि आवडत देखील. मला तर खूप आवडते, माझी फेवरेट आहे. फेवरेट म्हणजे मी रोज देखील केला ना तरी मी हे खाऊ शकते. तर आता बघूया ते काय आहे. ते त्या पदार्थाचं नाव आहे सालगी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनलमध्ये खूप सारे नवीन नवीन रेसिपीज आणि ब्लॉग तर भेटायलाच. आपण कुठे बाहेर ट्रॅव्हल केलं तर आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी तर असतातच आपले रेग्युलर. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. आपण आता बघूया सांग्यांसाठी काय काय डाळी पाहिजे. ते ही आहे 1/2 किलो मटकीची डाळ, 1/2 किलो मुगाची डाळ आणि 1/2 किलो चण्याची डाळ. जर आता 1/2 किलो 1/2 किलोचं प्रमाण नाही समजलं तर 2 वाटी मटकीची डाळ घेतली तर मुगाची डाळ 1 वाटी आणि चण्याची डाळ 1 वाटी असं घ्यायचं आहे प्रमाण. आता तिन्ही डाळी धुवून घेऊया. तर पहिले मिक्स करूया सगळे एकत्र. डाळ टाकली, चण्याची डाळ, हे तिन्ही मिक्स केलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घेऊ. आता ही स्वच्छ 2-3 पाण्याने अशी धुवून घेणार. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता भिजत ठेवलेली आहे. 4-5 तास भिजत ठेवायची. तर 4-5 तासाने आपण बघूया. बघा, 6 तास झाले डाळ भिजवून. मस्त आता सॉफ्ट झालेली आहे डाळ. सॉफ्ट झाले डाळ. आता ह्याला आपण चाळणीमध्ये काढूया. चाळणीमध्ये काढून 1/2 तास ठेवायचं आहे. म्हणजे त्याला सगळं जेवढं पाणी आहे तेवढं सगळं निघून जाईल. आपल्याला वाटताना जरा पण त्यामध्ये पाणी नको आहे. याच्यामध्ये पाणी राहिलं ना तर सांडगी नीट पडणार नाही. म्हणून सगळं पाणी निथळून घ्यायचं 1/2 तास. तर 1/2 तासाने पण बघूया पुढे. आता हे 1/2 तास ठेवून झालेलं आहे. आता त्यातलं पाणी बघा किती निघालं आहे. ते सगळं पाणी फेकून द्यायचं आणि आता आपण हे एकदम ड्राय झालं असणार आहे. ड्राय झालं आहे तर आता आपण हे जाडसर वाटून घेऊया. वातळ वाटायचं नाही, पाणीही टाकायचं नाही, असं जाडसर वाटून घेऊया. चला आता हे आपण वाटून घेऊया. हे जाडसर वाटून घेऊया आपण. आता हे बघा, जाडसर असं वाटून झालेलं आहे. तुम्हाला चमचाने दाखवते कसं. असं वाटून झालेलं आहे. आता आपण हे सगळं परातमध्ये काढून घेऊ. आता हे असं काढून ठेवलेलं आहे परातमध्ये सगळं मिक्सचर वाटलेलं. आता पीठ तर मळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये काय काय मसाले ॲड करणार आहे ते दाखवते. चला आता हे पण डाळ वाटलं त्याच मिक्सरचं भांड आहे. तर आपण त्याच्यामध्ये पहिलं टाकणार आहे काश्मीरी मिरची, शंकेश्वरी मिरची, जिरं, लसूण आणि धने. ते सगळं ग्राइंड करून घेऊ ना. नाही, मीठ राहिलं. मीठ वाटून घ्यायचं. ते वाटून घेऊया. आता हे वाटण केले ना, त्याच्यामध्ये आपण मिरची हे वाटले ना ते सर्व टाकूया. सर समजा तुमच्याकडे मिरची नसेल तर पावडर पण सर टाकू शकता. चला आपण टाकूया. आपल्याला आवडे आपल्याला आवडत असेल तसं तिखट ना तसं टाका. आता चमचा हळद आणि हिंग पावडर. आता हे सगळं मिक्स करायचं आपण आणि थोडं 1/2 तास 15 मिनटं ठेवायचं आपण. कारण की जरा मिक्स झालं पाहिजे ना त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घेऊया आणि
15-20 मिनिटाने बघूया. आपण हाताने पण रांगे पाडू शकतो, पण आता हे नवीन टेक्निक आहे. बघा, अशी पॉलिथिन बॅग घ्यायची आणि आपण सांगेचा शेप कसा असतो, म्हणजे जसं चकलीच्या साच्याला कसं असतं काटे, तसे आपण असं करून घ्यायचं आणि ते कट करून घेऊया. आता जे इकडे आपण मार्क करून घेतलंय ना, आता कापून घेऊ. म्हणजे असं आता आपण ग्लासमध्ये जिथून कापलंय तसं खाली ठेवणार. आणि याच्यामध्ये आपलं भिजवलेलं पीठ घ्यायचं. आता आपण हे पीठ घेतलंय ना, पीठ भिजवलेलं याच्यामध्ये घेऊया. त्याच्यानं मिरची आहे ना, मिरची हाताला लागून आग होते ना, तर हा सोप्पा उपाय आहे. म्हणजे लहान मुलं पण कोण असेल ते पण करू शकतात. थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल नाही लावायचं, कारण की आपण हे जास्त आपण साठवणीचा पदार्थ आहे ना, तर मग त्याला वास येऊ शकतो. थोडंसं लावायचं तेल आणि सगळं स्प्रेड करून घ्यायचं सगळ्या साईडला. एक रबर बँड लावत त्याला वरती रबर बँड लावून घेऊ. असे झाले की चाकूने किंवा चमच्याने असं तोडून घ्यायचे आणि जास्त छोटे छोटे नाही करायचे, मोठे म्हणजे मीडियम साईज करायचे. ते वाळवण्यावरती छोटे होतील. आपण सगळे सांगे पाडून घेऊया. आता हे थोडे इकडे ताटामध्ये करून दाखवलं नंतर आपण टेरेसवरती जाणारच आहे राहिलेल्या पिठाचे पूर्ण सांडगे करायला. चल मग आता टेरेसवरती जाऊया. टेरेसवर आले, दिसतच नाहीस. आता टेरेसवर आलेलो आहे. खूप म्हणजे प्रचंड ऊन आहे. आता एका साईडला सांडगे पाडून घेतो सावलीमध्ये आणि मग उन्हामध्ये ठेवतो त्याला. मम्मीने सुरुवात पण केली करायला. मम्मी कर मी पण करणार आहे. बघा किती मस्त वाटतंय आणि फटाफट होत आहेत, है ना. चला आता आपण सगळं करून घेऊ. एवढे झालेले आहेत, अजून बाकी आहे. दे करून दे फटाफट भरून दे. खूप ऊन आहे तिकडे. बघा गहू सुकट टाकलेत. असे गहूला ऊन दिलं ना चांगलं असतं, किडे वगैरे होत नाहीत. बघा हे सांडगे सगळे पाडून झालेले आहेत. आता याला सुकट ठेवायचे आहेत. आता एवढं कडकडीत ऊन आहे तर 2-3 उन्हामध्ये एकदम मस्त सुकतील. ते अर्धे ताटामध्ये केलेले तर सुकले पण. सुकून देऊया पूर्ण मस्तपैकी. मग तुम्हाला दाखवते सुकल्यावरती. सांडगे थोडे सुकलेले आहे तर याच्यावरती असं पातळ अशी ओढणी किंवा कपडा असा टाकायचा, म्हणजे धूळ माती असेल ती सांडग्यांना लागणार नाही आणि सुकून द्यायचे. आता बघा 3 दिवस झाले मस्त आपले सांडगे सुकलेले आहेत कडकडीत उन्हामध्ये. आणि सांडगे आहेत ना, जास्त मोठे पण नाही करायचे, छोटे पण आहे अशी साईज आहे, म्हणजे पटकन शिजणार. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.